नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या अर्थशास्त्रामधील पुढच्या पॉईंटला सुरुवात करत आहोत। आपण 3 टॉपिक सुरू केला होता मित्रांनो। त्यामध्ये मित्रांनो आपण वैयक्तिक मागणी पत्रक, बाजार मागणी पत्रक मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं आणि आपण आज आपला परीक्षेच्या दृष्टीने सर्वात इम्पॉर्टंट क्वेश्चन असा मागणीचे प्रकार ह्या पॉईंटला सुरुवात करत आहोत। तर मित्रांनो, आपल्याला मागणीचे प्रकार शिकत असताना आपल्याला त्यामध्ये 5 प्रकार शिकायचे आहे आणि मित्रांनो तुम्हाला ह्या क्वेश्चनमध्ये हे 5 प्रकारच्या संकल्पना म्हणजे समजा प्रत्यक्ष मागणी म्हणजे काय, अप्रत्यक्ष मागणी म्हणजे काय, हे संकल्पना तुमचं क्लिअर असणे महत्त्वाचं आहे। तुम्हाला ह्या प्रश्नामधील हे जे प्रकार आहे प्रत्यक्ष मागणी, अप्रत्यक्ष मागणी, हे तुम्हाला संकल्पनाच्या व्याख्याद्यामध्ये 2 मार्क्सला विचारलं जातं। कोणता पण यापैकी प्रत्यक्ष मागणी, अप्रत्यक्ष मागणी किंवा पूरक मागणी ह्या 3 पैकी एक प्रकार प्रतिवर्षी दरवर्षी परीक्षेला विचारला जातो। म्हणजे संकल्पनाच्या व्याख्याद्यामध्ये तुम्हाला असं विचारलं जातं प्रत्यक्ष मागणी किंवा अप्रत्यक्ष मागणी किंवा पूरक मागणी। तर मित्रांनो, आपण मागणीचे प्रकार हा क्वेश्चन तर क्लिअर करून घेणारच आहोत आणि त्याचबरोबर त्याचे 5 प्रकार कोणकोणते आहे आणि तेही आपण क्लिअर करून घेणार आहोत। तुम्ही जर मित्रांनो चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका। आणि आता आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करूया। तर बघा मित्रांनो, आपल्याला मागणीचे प्रकार हा पॉईंट खूप सोपा आहे। तुम्हाला जर वैयक्तिक मागणी पत्रक आणि बाजार मागणी पत्रक हे 2 घटक जर समजले असतील तर तुम्हाला मागणी हे नक्कीच समजेल। पण तुम्हाला मागणीच्या प्रकारामध्ये मागणी म्हणजे काय, मागणी म्हणजे काय, तुमची ही संकल्पनेच्यामध्ये मागणी संकल्पना क्लिअर झाली पाहिजे। तुम्हाला जर एकदा मागणी म्हणजे काय कळलं की वस्तूची मागणी कशी केली जाते, तुमच्या मागणीचे प्रकार हा पॉईंट अतिशय सोप्या पद्धतीने लक्षात येईल। तर बघा मित्रांनो, आपला पहिला पॉईंट आहे प्रत्यक्ष मागणी। पहिला पॉईंट आहे मित्रांनो प्रत्यक्ष मागणी। मित्रांनो, प्रत्यक्ष मागणी म्हणजे काय की जेव्हा उपभोक्ता असतो, हे उपभोक्ता म्हणजे तो वस्तूचा उपभोग घेतो, तो उपभोक्ता ज्यावेळेस वस्तूची प्रत्यक्षात मागणी करतो, उपभोक्ता ज्यावेळेस वस्तूची प्रत्यक्षात मागणी करतो किंवा स्वतःहून मागणी करतो त्याला म्हणायचं प्रत्यक्ष मागणी। स्वतःहून किंवा प्रत्यक्षात केलेली मागणीला म्हणायचं मित्रांनो प्रत्यक्ष मागणी। मग याच्यामध्ये मित्रांनो एक्झाम्पल, जो उपभोक्ता आहे, वस्तूचा उपभोग करणारा व्यक्ती आहे, तो कशाची मागणी करू शकतो। एक्झाम्पल उदाहरण आपण लिहून घेऊ। उदाहरणार्थ अन्नाची मागणी, त्याचबरोबर कपड्याची मागणी करू शकतो, त्याचबरोबर जीवनावश्यक वस्तूची मागणी करू शकतो। बघा मित्रांनो, प्रत्यक्ष मागणी तुमच्या लक्षात आला असेल की अन्नाची मागणी, मित्रांनो अन्नाची मागणी स्वतः उपभोक्ता करत असतो। त्याचबरोबर कपड्याची मागणी, आता मित्रांनो आपल्याला ड्रेस घ्यायचा आहे, एखादं कापड घ्यायचं आहे, एखादं शर्ट पॅन्ट घ्यायचे आहे, तर मित्रांनो शर्ट पॅन्ट घ्यायला आपण असं कोणाला सांगतो का की मला हा असा शर्ट आण। आपण स्वतः जातो, आपण साईज चेक करतो, आपल्याला जर तो शर्ट साईज एकदम परफेक्ट आली तर आपण तो शर्ट खरेदी करतो। म्हणून ते कपड्याच्या मागणीला प्रत्यक्ष मागणी म्हटलेलं आहे। प्रत्यक्षात म्हणजे स्वतः ग्राहक, स्वतः उपभोक्ता स्वतःहून जाऊन मागणी करणे, त्याला म्हणायचं मित्रांनो प्रत्यक्ष मागणी। त्यानंतर मित्रांनो 2 नंबर आहे अप्रत्यक्ष मागणी, त्यालाच मित्रांनो म्हणलेलं आहे परोक्ष मागणी। मित्रांनो या पॉईंटमध्ये किंवा या 2 नंबरच्या पॉईंटमध्ये खूप कन्फ्युजन मुलांचं होतं आणि होतं काय मित्रांनो, तुम्ही मागणीचा अभ्यास करून जाता, अप्रत्यक्ष मागणीचा तुम्ही अभ्यास करून जातात, पण तुम्हाला पेपरला विचारला जातो परोक्ष मागणी। काय विचारलं जातं मित्रांनो HSC परीक्षेला परोक्ष मागणी, आणि तुम्हाला असं वाटतं की आपण परोक्ष मागणी हा पॉईंट कधी शिकलोच नाही, तुम्ही सोडवत नाही, सोडून जातात, तुमचे 2 मार्क्स मित्रांनो, हातातले 2 मार्क्स तुम्ही सोडून देतात। तर मित्रांनो परोक्ष मागणी अप्रत्यक्ष मागणीच म्हणलेलं आहे। जर मित्रांनो तुम्ही याच्यामध्ये बुकमध्ये बघितलं, तुम्हाला त्यामध्ये असं दिलेलं नाही, तर तुम्ही एकदा त्याला ऑब्लिक करून लिहून घ्या, त्यामुळे इथे ऑब्लिक केलं आहे मित्रांनो, त्याला म्हणलेलं आहे मित्रांनो परोक्ष मागणी। आता अप्रत्यक्ष मागणी म्हणजे काय मित्रांनो, आता एखाद्या गोष्टीची आपल्याला मागणी करायची आहे, समजा मी उपभोक्ता आहे आणि मला एखाद्या गोष्टीची गरज आहे, मागणी करायची आहे, किंवा मला एखाद्या गोष्टी डिमांड आहे, पण मी मित्रांनो मला अचानक त्या गोष्टीची गरज पडली, मी ठरवलेलं नाही की मला ही गोष्टी भविष्यात करायची। एक्झाम्पल काय मित्रांनो, माझी एक कंपनी, माझ्या कंपनीतील एम्प्लॉईजचा शॉर्टेज आला, म्हणजे माझ्याकडे मला एम्प्लॉईजची गरज आहे किंवा मला कामगारांची, माझ्या कंपनीमध्ये मला कामगारांची गरज आहे। म्हणजे मित्रांनो माझी मागणी काय आहे की मला कामगार पाहिजे, कुठं माझ्या कंपनीमध्ये।
मग आता माझ्या कंपनीमध्ये मला कामगार पाहिजे, हे मला अचानकपणे मित्रांनो मला अचानक कळलं की माझ्या कंपनीमधील कामगार कमी झाले. मी हे कधीच ठरवलं नव्हतं की मला कंपनीत कामगार भरावे लागतील, पण अचानक माझ्या कंपनीतले कामगार कमी झाले आणि मला नवीन कामगारांची कंपनीमध्ये भरती करून घ्यायची आहे. तर मित्रांनो ही मागणी अचानकपणे घडलेली आहे. यालाच म्हणायचं मित्रांनो अप्रत्यक्ष. काय म्हणायचं मित्रांनो? अप्रत्यक्ष मागणी किंवाच परोक्ष मागणी. अशा पद्धतीने मित्रांनो आपलं अप्रत्यक्ष मागणी हा एक मागणीचा प्रकार आहे. त्यानंतर मित्रांनो आपलं 3 नंबर आहे पूरक मागणी. काय आहे मित्रांनो 3 नंबर? पूरक मागणी. मित्रांनो पूरक म्हणजे एकापेक्षा एका गोष्टीसाठी अनेक लागणाऱ्या वस्तू. माझं एक्झाम्पल घ्या मित्रांनो. मी मागणी केली मोटरसायकल. काय मागणी केली मित्रांनो? मोटरसायकल. आता मित्रांनो मी जर मोटरसायकलची मागणी केली, ही मोटरसायकल माझी एक मागणी झाली. काय झाली मित्रांनो? एक मागणी. आता जर मी मोटरसायकलची मागणी केली तर मला मोटरसायकलसाठी काय लागेल? पेट्रोल. काय लागेल मित्रांनो? पेट्रोल. म्हणजे मित्रांनो एका वस्तूबरोबर मला किती वस्तू लागते? अजून दुसरी एक वस्तू लागते. काय? मोटरसायकल बरोबर जर पेट्रोलची गरज लागते. जर मी आज नवी मोटरसायकल खरेदी केली तर मोटरसायकल घेऊन मला चालेल का? नाही. त्याच्यामध्ये मला पेट्रोल टँक भरावे लागेल, पेट्रोलची मागणी निर्माण करावी लागेल. म्हणजे ज्यावेळेस तुमची मोटरसायकलची मागणी निर्माण होते त्यावेळेस तुमची पेट्रोलची मागणी निर्माण होते. काय होते मित्रांनो? पेट्रोलची मागणी. म्हणजे मित्रांनो पूरक मागणी म्हणजे एका वस्तूबरोबर, मग तुम्ही मोटरसायकलची मागणी केली होती त्याच वस्तूला लागणारी अनेक वस्तू, म्हणजे आता मोटरसायकल लागणारी अनेक वस्तू काय? पेट्रोल. त्याला म्हणायचं मित्रांनो पूरक मागणी. हा एक मित्रांनो मागणीचा एक प्रकार आहे. हे तुम्हाला संकल्पनेच्या व्याख्यानामध्ये मित्रांनो विचारलं जातं, त्यामुळे याला व्हेरी IMP करून ठेवायचं आहे. त्यानंतर मित्रांनो 4 नंबर आहे संमिश्र मागणी. मित्रांनो सोप्पं आहे. संमिश्र तुम्हाला नाव जरी अवघड वाटत असलं त्याचा अर्थ खूप सोपा आहे. मित्रांनो संमिश्र म्हणजे काय? मित्रांनो संमिश्र म्हणजे एका वस्तूचा वापर ज्यावेळेस अनेक ठिकाणी केला जातो किंवा एका वस्तूची मागणी ज्यावेळेस अनेक ठिकाणी जादा ठिकाणी निर्माण होते, जास्तीत जास्त ठिकाणी, त्याला म्हणायचं संमिश्र मागणी. आता एक्झाम्पल घ्या मित्रांनो. एक वस्तू आहे मित्रांनो फॅन. त्यानंतर फ्रीज. आता मित्रांनो फॅन ही एक वस्तू आहे, पण जेवढे लोक राहतात त्या प्रत्येकाच्या घरात तुम्हाला फॅन दिसतील. म्हणजे मित्रांनो फॅन ही एक वस्तू आहे, पण हिची मागणी किती ठिकाणी? सर्व ठिकाणी. आणि सगळ्यांच्या घरी फॅन आहेत. फॅन ही एक वस्तू जरी असली त्याची मागणी किती ठिकाणी निर्माण झाली? सर्व ठिकाणी. त्यानंतर मित्रांनो विद्युत दिवे. म्हणजे मित्रांनो आपण जे ट्यूबलाईट लावतो त्या ट्यूबलाईटचं पण मित्रांनो ट्यूबलाईट एकच असतो, पण त्याची मागणी कुठे निर्माण होते? सगळ्या ठिकाणी आपण यूज केली जाते. एक ट्यूब, एका वस्तूची मागणी अनेक ठिकाणी निर्माण होत चालते. ट्यूब एक वस्तू आहे, ही ट्यूब नावाची एक वस्तू आहे, बल्ब नावाची एक वस्तू आहे, हिची मागणी अनेक ठिकाणी निर्माण होते मित्रांनो. त्यासाठी त्याला म्हणायचं मित्रांनो संमिश्र मागणी. किंवा मित्रांनो विजेची मागणी. आता मित्रांनो वीज आहे. आता वीजची गरज म्हणजे लाईटची गरज आपल्याला सगळ्या ठिकाणी पडते. म्हणून मित्रांनो विजेची मागणी ही कोणती मागणी आहे? संमिश्र मागणी. म्हणून मित्रांनो त्याला म्हणायचं संमिश्र मागणी. अशा पद्धतीने मित्रांनो संमिश्र मागणी हा एक मागणीचा प्रकार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो आपला 5 नंबर आहे आणि शेवटचा टॉपिक आहे स्पर्धात्मक मागणी. आता मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे तुम्ही बाहेरच्या स्पर्धेच्या युगात आहात आणि स्पर्धा किती मोठ्या प्रमाणावर चालू आहे, स्पर्धा किती अफवाट चालू आहे. एक्झाम्पल घ्या. स्पर्धात्मक मागणी. आज मी चहाचं दुकान टाकलं, चहाचं दुकान टाकलं, चहा व कॉफी समजा. आज मी चहा व कॉफी दुकान टाकलं मित्रांनो आणि माझ्याकडे खूप ग्राहक आहे, खूप कस्टमर आहे, माझा चहा खूप छान असतो, कॉफी खूप छान असते. तर एक जे इतर चहावाले व्यक्ती आहे स्पर्धेत ते लगेच किंवा जे नवीन कोणी चहाची संकल्पना तयार करतात ते लगेच स्पर्धा म्हणून लगेच आपल्यासारखं चहा कॉफी दुकान तयार करीत लगेच दुसरं. म्हणजे आपलं एक चहा कॉफी दुकान आहे मित्रांनो आणि आपल्यामध्ये आपल्या स्पर्धा निर्माण करण्यासाठी अजून एक ब्रँड चहा निर्माण करा. आता एक्झाम्पल तुम्हाला सांगतो मी. एक स्पेशल चहा दुकान आहे. एक स्पेशल चहाचं दुकान आहे. आता काय होतं मित्रांनो की ज्यावेळेस स्पर्धा निर्माण होती, एखाद्या दुसऱ्या व्यक्तीला चहाचं दुकान टाकायचं, तो एक चहा व कॉफी दुकान सुरू करतो. एकदम ते पण दुकानाला ब्रँड असतो. काय असतो मित्रांनो? ब्रँड. आता एक्झाम्पल घ्या. ह्या पण दुकानाला ब्रँड आहे आणि ह्या पण चहा व कॉफी दुकानाला ब्रँड आहे. ह्याच्याकडं म्हणजे
पहिले कस्टमर सुरुवात याच्यापासून झाली, पण नंतर काय होतं आपोआप याचे कस्टमर याच्याकडे जायला लागतात. कारण की मित्रांनो चहा ही गोष्ट कशी असते की प्रत्येक ठिकाणी चहा एकसारखा असते, टेस्टिंग करून बघू कसा आहे, पिऊन बघू. मग हा झाला मित्रांनो याच्याकडे आले. नंतर मित्रांनो याचं बघून अजून एखाद्याने दुकान सुरू केलं, याचे काही कस्टमर याच्याकडे वळाले. म्हणजे मित्रांनो ही एक स्पर्धा निर्माण झाली दुकानामध्ये, चहा व कॉफीची स्पर्धा निर्माण झाली. याला म्हणायचं मित्रांनो स्पर्धात्मक मागणी. अशा पद्धतीने मित्रांनो आपल्या इथं मागणीचे प्रकार हा पॉईंट संपलेला आहे. तरी मित्रांनो खूप IMP क्वेश्चन आहे. तुम्हाला या क्वेश्चनबद्दल शंका आली तर तुम्ही कमेंटमध्ये जरूर विचारा, तुमच्या शंकेचं निरसन तिथं केलं जाईल. अशा पद्धतीने मित्रांनो मागणीचे प्रकार हा पॉईंट आपला संपलेला आहे. तरी मित्रांनो तुम्ही चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला क्लिक करा आणि पुढचे लेक्चर बघण्यास विसरू नका. थँक्यू.